मुळातच ह्या सेंद्रिय शेती किंवा ऑर्गॅनिक फूड, नॅचरल फूड ह्याकडे आम्ही कसं वळलो त्याची एक खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे। मालती कारवारकर यांची वेगवेगळी पुस्तकं आम्ही वाचायचो डाएट संबंधातली वगैरे, आणि अतिशय उत्तम डाएट आम्ही मुंबईत असतानाही आमचं होतं, म्हणजे आमच्या दृष्टीने सॅलड्स, पालेभाज्या, प्रोटीन्स, दूध, दही, ताक वगैरे तो हे सगळं जेवणात आमच्या नेहमी असायचं, दररोजच असायचं। आणि असं असूनही आमची मुलगी तेव्हा 3 वर्षाची होती, तिची वाढ थोडीशी खुंटली होती। आम्ही रेग्युलर मोजत असल्यामुळे आम्हाला कळलं की मधले 3 महिने वजन वाढत नव्हतं, उंची वाढत नव्हती। फूड कॉन्शियस आम्ही होतो, डाएट वगैरे वगैरे आम्ही सगळं करत होतो, पण तरीही तिची वजन आणि उंची अगदी स्टॅग्नंट झाली होती, जराही वाढ त्याच्यामध्ये होत नव्हती। मग त्यामुळे आम्ही पुन्हा कारवारकर बाईंना भेटलो की असं असं आहे, आमचं डाएट एवढं छान तुमच्या पुस्तकात दिल्याप्रमाणे आम्ही फॉलो करतो आहे, सगळं करतो आहे, तरीही हिची वाढ का होत नाही आहे। मग त्यावेळेला त्यांनी त्याची वेगवेगळी कारणं सांगितली की आपण ते सगळं जरी खात असलो तरी त्याच्यामध्ये जे आवश्यक घटक आहेत ते कुठून येत आहेत ह्याची खात्री नाही। कारण केमिकल फार्मिंग, संकरित बियाणं आहे, ज्या पद्धतीची शेती आपल्याकडे चालू आहे, जरी ते हिरवं दिसत असली पालेभाजी तरी त्याच्यामध्ये सगळी जीवनसत्व असतील याची काहीच खात्री नाही आहे। टिपिकली ज्या शहरात भाज्या मिळतात आपल्याला, त्याच्यामध्ये आता तेवढं सगळे जीवनसत्व वगैरे नाही मिळू शकत आपल्याला त्याच्यामधून। त्याच्यामुळे मग त्यावेळी तिला बरेचसे काही ॲडिशनल गोष्टी द्याव्या लागल्या, मल्टीविटॅमिन, कॅल्शियम, प्रोबायोटिक्स अशा काही गोष्टी तिच्या आहारात ॲड कराव्या लागल्या। डाएट आणि न्यूट्रिशनकडे लक्ष जायला लागलं की आपण काय खातो आहे, कुठल्या भाज्या आणतो आहे, आणि मग आम्ही नैसर्गिक भाज्या, ऑर्गॅनिक फूड हे शोधायला सुरुवात केली। त्यावेळेला ऑर्गॅनिक फूडचे शॉप येत होते हळूहळू। मग एक पहिला ऑप्शन आम्ही चालू केला की जे काय भाजीपाला वगैरे जो असतो तो ऑर्गॅनिक फूड्समधून आणायचा, पण त्यातही आम्हाला असं जाणवायला लागलं की तो तितकासा ताजा मिळत नाही, आणि ते बघून असं घ्यावासा वाटत नव्हता, कारण तो फ्रेशच नव्हता। बऱ्याचदा आपल्या जेवणामध्ये जे असतं त्या भाज्या तिथे मिळायच्या नाही। ह्या सगळ्याचा शोध करता करता मग आम्हाला असं वाटलं की आपण स्वतःच आपल्या शेतात जावं आणि आपल्याला ज्या हव्यात त्या भाज्या आपण पिकवाव्या। हे भाजीपाल्याचे बेड आहेत, ज्यामध्ये 4 बेड असे मध्ये ठेवलेले आहेत, आणि त्याच्या 4ही बाजूंना आम्ही मंडप उभा केलेला आहे। आता ज्या वेलवर्गीय भाज्या आहेत त्यामध्ये काही शॉर्ट टर्म आहेत, काही लाँग टर्म आहेत, जसं तोंडली आहे आणि दुधी आहे, काकड्या आहेत, कारली आहेत, ह्या सगळ्या वेली मंडपावर चढवलेल्या आहेत। आणि मधली जे बेड आहेत त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या लावलेल्या आहेत, त्यामध्येही शॉर्ट टर्म भाज्या आहेत, मीडियम टर्म भाज्या आहेत, काही जास्त वेळ टिकणाऱ्याही पेरेनियली भाज्या आहेत। वर्मी कंपोस्टच्या बॅगमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने माती तयार करून तिथे मल्टीक्रॉपिंग पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आम्ही ग्रो करतो। सगळ्यात खाली लाकडं टाकलेली आहेत, कुजलेली चांगली, त्याच्यानंतर काटक्या आहेत। जास्तीत जास्त कुजलेले जे वाळवीने खाल्लेले असे जे जास्तीत जास्त लाकडं आहेत ती सगळी त्याच्यामध्ये टाकलेली आहेत, आणि त्याच्यानंतर भरपूर वेगवेगळ्या प्रकारचा पालापाचोळा, चांगली टॉप सॉईल, आणि आमच्या किचनमध्ये जे किचनचं वेस्ट आहे त्यापासून बनवलेलं कंपोस्ट, हे सगळं ह्या बेडमध्ये टाकलेलं आहे। आणि त्याच्यामुळे एक जीवाणूने आणि न्यूट्रिशनने भरपूर असलेली ही माती तयार झालेली ह्या बेड्समध्ये। वेगवेगळ्या पालेभाज्या लावलेल्या आहेत, ज्यामध्ये सिलोन स्पिनॅच आहे, ब्राझिलियन स्पिनॅच आहे, लॉन्जिव्हिटी स्पिनॅच आहे, नळीची भाजी आहे, तिथेच कोबी आहे, फ्लॉवर आहे, मिरची आहे, वांगी आहे, टोमॅटो आहे, ह्या सगळ्या भाज्या एकत्र लावलेल्या आहेत। त्याचबरोबर मध्ये मध्ये जी मोकळी जागा आहे बेडमध्ये तिथे आम्ही आता पालेभाज्यांचं बी पेरलेलं आहे। मग ह्या पालेभाज्या आता सुरुवात होईल सगळ्यात आधी आम्ही हार्वेस्ट करू शकू, त्याच्यानंतर आम्हाला तिथे कोबी आणि फ्लॉवर मिळेल, आणि त्यानंतर आम्हाला मिरच्या आणि वांगी तयार होतील, ज्या आम्हाला बरेच वेळ त्याच्यानंतर खायला मिळेल। आणि त्याचसोबत ह्या ज्या पेरेनियल भाज्या लावलेल्या आहेत त्यांची भाजी आम्हाला कायम मिळतच राहील। हा गोकर्णीचा वेल आहे, ह्याच्या फुलांपासून खूप सुंदर अँटीऑक्सिडंट्स रिच असा चहा बनवता येतो, आणि पानांचीही भाजी करता येते। हा पुदिना आहे, ही ओव्याची पानं आहेत ज्यांच्यापासून भजी करता येते।
हे सिलोन स्पिनॅच आहे किंवा टॅलिनम असंही म्हणतात त्याला. ही जी आहे शेपू आहे. हे शिराळ्याचा वेल चढला आहे, त्याला शिराळी लागलेली आहे. आणि तोंडलीचाही वेल आहे, दुधीचा वेल आता चढतोय, काकडीचे वेल चढत आहेत वर. प्रत्येक बेडमध्ये तुम्ही पाहाल की किमान एक तरी पपईचं झाड आहे. हे जी मोठी झाडं आहेत, ही मोठी झाडं फंगल नेटवर्क्सला मदत करतात. इतर झाडांना वाढीला जे फंगल नेटवर्क लागतं त्याला अन्न पुरवण्याचं काम ही मोठी झाडं करतात. त्याचबरोबर जेव्हा उन्हाळा तीव्र होतो त्यावेळेला ही पपईच्या पानांमुळे खालच्या छोट्या छोट्या नाजूक झाडांना सावलीसुद्धा मिळते. त्यामुळे एक योग्य प्रकारचं मायक्रो क्लायमेट इथे तयार होतं. आधाराला जी मुळं लागतात ती मुळं खोलवर जाण्याची इथे गरज नसते त्यांना. आणि ह्या 1 फुटाच्या मातीमध्ये त्यांना पुरेशी अन्नद्रव्य मिळतं, पुरेसा वापसा मिळतो. त्यामुळे ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं अन्न तयार करतात. ह्या अशा प्रकारे आपण पेवमेंट्स करून घेतलेले पूर्ण शेतभर फिरायला, म्हणजे जेणेकरून सगळीकडून आपल्याला शेत पाहता येतं. दोन्ही बाजूला विटा लावून आतमध्ये 1 नंबर आणि 3 नंबरची खडी टाकलेली आहे आणि हा चालण्यासाठी रस्ता केलेला आहे. आणि ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपण वेगवेगळ्या रोपं लावलेली आहेत, वेगवेगळ्या कटिंग लावलेले आहेत. ह्या इथे दिसत आहेत, हे मल्टीविटॅमिन आहे. सॅलडमध्येही ती पानं यूज करू शकतो आणि भाजीसुद्धा त्याची बनवता येते. जो चर झालेला आहे माती वर टाकल्यामुळे, तर एका बाजूला बेड होतो आणि जो चर होतो त्यामध्ये पालापाचोळा वगैरे आम्ही टाकून त्यामध्ये पाणी सोडण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि त्याचवेळी जे बेड मोठे केलेले आहेत त्यामध्ये इतर झाडं आपण लावलेली आहेत आणि त्यावर मल्च केलेलं आहे. पूर्ण शेतभर आम्ही असे रस्ते केले चालण्यासाठी आणि त्या रस्त्यांच्या दोन्ही बाजूला ग्लिरिसिडियाच्या कटिंग्ज लावलेल्या आहेत. त्या ग्लिरिसिडियाच्या कटिंग जेव्हा वाढतील तेव्हा ह्या दोन्हीकडच्या फांद्या आम्ही बांधून घेऊ आणि त्यांचं एक परमनंट मंडप तयार होईल. आणि मग ज्या कोणत्या वेली आम्ही लावू, आता सध्या चाईच्या वेली इथे लावलेल्या दिसत आहेत आणि चवळीच्या किंवा इतर वेलवर्गीय भाज्या ह्या सगळ्या आम्ही त्या मंडपावर चढवू. हे बघा, हे ग्लिरिसिडियाच्या फांद्या दोन्ही बाजूच्या बांधलेल्या आहेत आणि त्यामुळे एक असा मंडप तयार होतो आहे हळूहळू. आणि दोन्ही बाजूंनी वेली चढवलेल्या आहेत आणि त्यामुळे सावलीही होते. आणि ग्लिरिसिडियाच्या फांद्या ज्या एक्स्ट्रा वाढलेल्या आहेत त्या कट केल्यानंतर आम्ही खाली चॉप अँड ड्रॉप करतो त्यांना. त्यामुळे मल्चिंगही होते आणि खतही तयार होतं. मग आम्ही जेव्हा जसजसे शेतावर यायला लागलो, आम्ही बाबांना आणि इथे जो आमचा स्टाफ होता त्यांना आम्ही सांगायचो की आम्हाला काही नाही काहीतरी रानभाजी खायला घाला. आपल्या शेतातलं जे असेल, जे आपल्या शेतात उगवलं असेल ते आम्हाला खायला द्या. आमच्या सुदैवाने आमच्या बाबांना बऱ्यापैकी रानभाज्यांची माहिती होती. त्या भाज्या कशा बनवायच्या त्यांची माहिती आहे. आपल्याला भाजी वगैरे जंगलामध्ये पण भरपूर भाज्या मिळतात. आता आम्ही इथे दररोज आमच्या शेतामध्ये उगवलेल्या भाज्या आणून खातो. शेतात आपोआप उगवलेल्या भाज्या आहेत. माहिती पाहिजे फक्त. मला पुष्कळ रानभाज्या माहिती आहेत, त्यामुळे रानभाज्यावर सतत आम्हाला मिळत राहतात. आता शिपी, चिरी अशा छोटी आमची गावची नावं आहेत. अजूनही आजूबाजूला काही ट्रायबल्स लोक आहेत, आदिवासी आहेत, त्यांनाही वेगवेगळ्या रानभाज्या त्या कोणत्या वेळी मिळतात, कुठून मिळतात आणि कशा करायच्या ह्याची माहिती होती. आदिवासींच्याकडे माहिती करून घेऊन आपल्याला पुष्कळ भाज्या माहिती करून घेता येईल. रानातल्या रानभाज्या हमेशा मिळतात, 12 महिने मिळतात रानभाज्या. मग आम्ही एक नित्यनेम केला की आम्ही जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा आम्हाला रानभाजी खायला मिळाली पाहिजे. मग त्या सीझनप्रमाणे आम्हाला वेगवेगळ्या भाज्या मिळत गेल्या. आम्ही वेगवेगळ्या पुस्तकातूनही त्याबद्दल माहिती घ्यायला सुरुवात केली. बखर रानभाज्यांची असं नावाचं एक पुस्तक आहे निलिमा जोरवर यांचं, आणि इतरही अनेक रानभाज्यांची पुस्तकं आम्ही वाचायला सुरुवात. ह्या सगळ्या भाज्या आम्ही खायला लागलो आणि मुंबईला घेऊन पण जायला लागलो. मग सुरुवातीला सगळ्या गोष्टी आम्हाला मुंबईत दुकानातून आम्ही ज्या विकत आणायचो त्यातलं काही प्रमाणात तरी आमच्या शेतावरून घेऊन जायला सुरुवात झाली. नियमच केला की
आमच्या प्रत्येक जेवणामध्ये रानभाजी एक तरी रानभाजी पाहिजे. कारण त्या रानभाज्यांचं महत्त्व आम्हाला कळलं होतं की कल्टिवेटेड आणि अनकल्टिवेटेड यांच्यामध्ये काय फरक आहे हा आम्हाला जाणवला होता. कल्पना अशी होती की आमच्या ताटात जे काही येईल ते सगळं आपल्या शेतातून यायला पाहिजे. त्याच्यामध्ये केमिकल, पेस्टिसाईड असं काही नसायला पाहिजे. फूड शुड बिकम युअर मेडिसिन. हळूहळू आमचं ताट पूर्ण बदलत गेलं. आधी जे 90% बाहेरच्या भाज्या होत्या त्या आता जवळजवळ 80-90% आम्ही आपल्या शेतातल्या भाज्या घ्यायला लागलो. ही जमीन घेतली तेव्हाच शेती पण घेतली. ती मी नांगर स्वतः मी धरतो. अद्यापपर्यंत मी वयाच्या 80 वर्षापर्यंत नांगर धरतो. आता 83 वर्षाचं माझं वय आहे. हा शबरी म्हणून भात आहे जो आम्ही पारंपरिक पद्धतीने लावला आहे. 120 दिवसांचा भात आहे हा. हा कसबई भाताचा वाण आहे. 135 ते 150 दिवसांचा हा वाण आहे. त्यामुळे हा गरव्या जमिनीत हा लावला जातो आणि सुगंधी भात आहे. दाणा मोठा असतो. रोपही खूप उंच होतं. जवळजवळ 5.5-6 फूट उंच रोप होतं. त्यामुळे जनावरांना चाराही भरपूर मिळतो याचा. हा आम्ही SRI पद्धतीने भात लावला आहे, म्हणजे सिस्टीम ऑफ राईस इंटेन्सिफिकेशन. ह्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे रोपं खूप लहान असतानाच त्याची लावणी केली जाते आणि 2 रोपांमध्ये कमीत कमी 30 सेंटीमीटरचं अंतर राखलं जातं. त्यामुळे त्याला पुरेसा सूर्यप्रकाश मिळतो आणि झाडं खूप हेल्दी होतात, सशक्त होतात. आता ह्या 2 रोपांचा झालेला हे फुटवे बघा. हा बुंधा कसा जाड झाला आहे. हाताच्या तो मुठीत येत नाही आहे एवढा तो बुंधा जाड झालेला आहे. आणि झाडाची वाढही भरपूर झालेली आहे. उंची छान वाढलेली आहे. पानं हेल्दी दिसत आहेत आणि त्यामुळे दाणेही खूप छान भरलेले आहेत. आता उंची बघा भाताची खूप छान झालेली आहे. प्रत्येक लोंबीमध्ये दाण्यांची संख्या आणि त्यांचं वजन हे खूप चांगलं दिसतं ह्याच्यामध्ये. आणि हे जास्त दिवसाचं असल्यामुळे इथे ऑक्टोबर मध्यापर्यंत पाऊस पडत होता. त्याचा ह्या कसबईच्या वाणाला फायदा झालेला आहे. हा गोल दाणा म्हणून भाताचा प्रकार आहे आणि 120 दिवसात हा भात तयार होतो. दाणा गोल असतो आणि सुगंधही चांगला असतो. हा चखाव म्हणून भाताचा प्रकार आहे. ह्याचा दाणाही काळा असतो आणि ह्याचं हस्कही काळं असतं. खूप न्यूट्रिशियस हा भात आहे. लोहाचं प्रमाण भरपूर आहे ह्या भातामध्ये. आणि त्यानंतर आमच्या ज्या आरोग्याच्या तक्रारी होत्या हे अगदी ड्रॅस्टिकली कमी झाल्या. वरचेवर जे ताप येणं, सर्दी, खोकला वगैरे वगैरे हे सगळं प्रमाण कमी होत गेलं. आमच्या सगळ्यांच्या फॅमिलीच्या हेल्थमध्ये खूप फरक जाणवला आणि मालती कारवारकर मार्गदर्शन होतंच. त्यामुळे आम्ही खाण्यामध्ये बरेचसे प्रयोग करायला सुरुवात केली. वेगवेगळं फर्मेंटेड फूड आमच्या आहारात यायला लागलं. वेगवेगळ्या फर्मेंटेड ड्रिंक्स आमच्याकडे यायला लागले जेवणामध्ये. लोणची वेगवेगळी आम्ही ॲड करायला लागलो. त्यामुळे खूप फरक पडला आमच्या एकूण आहारामध्ये, आमच्या फिटनेसमध्ये, एनर्जीमध्ये खूप फरक पडला आणि मजा यायला लागली. साधा पण सात्विक आहार आणि व्यवस्थित खाणं मिळाल्यामुळे आमचं काय आजार भानगड काहीच नाही आमच्या पाठीमागे. सईचं डाएट चांगलं रेग्युलर झालं. 1.5-2 महिन्यामध्ये तिच्या वजन आणि उंचीमध्ये आम्हाला कन्सिडरेबल फरक दिसायला लागला. आणि तिलाही रानभाज्यांची आवड लागली. कंदमुळं वगैरे तिची खूप आवडीची आहेत. करांदे म्हणा किंवा चाई म्हणा, ती पालेभाज्या आवडीने खाते. इथे जे काही पिकतं आपल्या शेतामध्ये सगळं तिला आवडायला लागलं हळूहळू. चमचमीत खायला मिळत नाही, साधं जेवण मिळतं पण सकत जेवण मिळतं. त्यामुळे माणूस आनंदी राहतो. तर ज्याला शेती करायची, खेड्यावर राहायचे, दुधाची सोय त्यांनी केली पाहिजे.
नुसतं इथे राहायचं आणि कोराच्या घ्यायचं. आमच्याकडे गावामध्ये पण काही लोक कोराच्या घेतात. मला हे आश्चर्य वाटतं का तुम्ही खेडेगावामध्ये राहता, शेती करता आणि एक गाय ठेवायला काय हरकत आहे दुभती? लहान मुलांना तर दूध पाहिजे का नको? मग त्यांची वाढ कशी होणार? दूध, दही, ताक वगैरे. लॉकडाऊनच्या जस्ट आधी आम्हाला अंदाज आला की हे चालणार आहे बरेच दिवस. मग आम्ही जेवढं होतं आमचं सामान पॅक करून 2 दिवस आधीच लॉकडाऊनच्या शेतावर येऊन राहिलो. सगळेच्या सगळे जे काय सामान घरात होतं थोडंफार घेऊ शकतो ते घेऊन आम्ही 20-25 दिवसाची तयारी करून आम्ही शेतावर आलो. आणि तो खूप मोठा टर्निंग पॉईंट झाला, कारण एवढे दिवस सलग आम्ही कधीच शेतावर राहिलो नव्हतो. आणि जो पहिला लॉकडाऊन लागला तोच सरळ 2-2.5 महिने सलग लागला. त्या पिरियडमध्ये इथे शेतावर येणारी जी माणसं आहेत त्यांनाही त्यांच्या गावातल्यांनी सोडलं नव्हतं. त्यामुळे शेतावर फक्त आम्ही राहिलो. त्यामुळे शेतातली सगळी कामं करणं, पाणी देण्यापासून ते नवीन रोपं लावण्यापासून ते नर्सरी बनवण्यापासून ते वेगवेगळे वीड काढण्यापासून ही सगळी कामं आम्हाला प्रत्यक्ष करायला लागली. ह्या सगळ्यामधून आम्हाला अनुभव येत गेला शेतावर राहण्याचा. आणि तो पहिला जो लॉकडाऊन होता तो 1-2.5-3 महिन्याचा आम्हाला एक पिरियड मिळाला की जिथे आम्ही पहिल्यांदाच शेतावर पूर्ण वेळ राहिलो होतो सगळं सोडून. असा अनुभव आम्हाला आधी मिळाला नव्हता आणि मग आम्हाला तो खूप आवडला. त्याच्यानंतर मला तो विश्वास वाटला की राहू शकतो आम्ही आता, म्हणजे राहू शकतोपेक्षा हेच जास्त चांगलं आहे असं वाटायला लागलं. एवढं सगळं इथे जर आपल्याला आवडतं आहे आणि कुटुंबाला भरपूर वेळ देता येतो आहे, सगळेजण इथेच आहेत घरामध्ये आणि हवा तेव्हा एकमेकांशी बोलता येतं आहे, खेळता येतं आहे, बाहेर जाता येतं आहे, स्वतःची कामं करता येत आहेत आणि ऑफिसही मॅनेज होतं आहे. असं सगळंच जर इथून होतं आहे तर मग सिटीमध्ये कशाला जायचं? मग इथूनच का नाही करायचं? आणि मग आम्ही ठरवलं की आता आपण कायमचं इथेच सेटल होऊया. आणि लगेचच जुलै महिन्यामध्येच आम्ही आमची जी घरं होती मुंबईतली ती घरं पूर्ण सोडली आणि मग आम्ही कायमचं इकडे शिफ्ट झालो. सुरुवातीला अनेकांना ते अगदी आश्चर्यकारक होतं की मुंबईतली घरं सोडून तुम्ही गावामध्ये कसं काय येता. आमच्या दृष्टीने आम्ही अतिशय कॉन्फिडंट होतो, कन्व्हिन्स्ड होतो की हे आवडतं आहे आणि आपल्याला हे करायचं आहे. असं आमच्या इकडच्या पोस्ट, आमच्या फोटोज, आम्ही जे काही करतो आहे ते बघून आमच्या काही मित्रांनाही असं वाटायला लागलं की आपणही यावं, शेतावर थोडे दिवस राहून बघावं वगैरे वगैरे. मग आमचे ठाण्याचे एक मित्र आहेत सुनील डिंगणकर म्हणून, त्यांच्या 5 वर्षाच्या मुलीला वाढदिवसानिमित्त एक झाड लावायचं होतं. ते तिघेजणं झाड लावण्यासाठी इथे आले. आम्ही पेरूचं झाड लावलं आणि त्याचं नावच दिलं त्याला इराचा पेरू म्हणून, इरूचा पेरू असं त्याला नाव दिलं. त्यानंतर दर 3 महिन्यांनी येतात इकडे. त्यांची पोस्ट वाचून शर्मिला कलगुटकर म्हणून एक महाराष्ट्र टाइम्सच्या पत्रकार आहेत, त्याही त्यांच्या कुटुंबासहित इकडे आल्या, 2 दिवस राहिल्या आणि त्यांनाही हे प्रचंड आवडलं. आणि मग त्यांनी एक आर्टिकल छानसं महाराष्ट्र टाइम्समध्ये लिहिलं आणि ते आर्टिकल आल्यानंतर अनेकांकडून विचारणा व्हायला लागली की आम्ही येऊ का, आम्ही येऊ का, आम्ही येऊ का म्हणून. आणि मग त्यानंतर मोहरान फार्म्सची सुरुवात झाली. इतर आमची जी मित्रमंडळी आणि फॅमिली होती त्यांनाही असं वाटायला लागलं की आपणही जावं शेतावर, हे सगळं अनुभव घ्यावा, हे सगळं एन्जॉय करावं. मग ते 1-1 दिवस 2-2 दिवस येऊन इथे राहायचे. इथल्या रानभाज्यांचा, इथल्या पद्धतीच्या जेवणाचा, नदीवर पोहण्याचा आनंद घ्यायचा. मग आम्हाला कळलं की हे खरंच आम्ही पुढे नेऊ शकतो. आणखी आपल्याला जे आवडतं आहे ते इतरांनाही आवडू शकेल, किंवा हा अनुभव त्यांना मिळावा की नैसर्गिक खाणं काय असतं, नैसर्गिक जंगल काय, आपल्या शेतीत पिकलेलं ताजं अन्न जे हार्वेस्ट केल्या जास्तीत जास्त अर्ध्या तासानंतर ते तुमच्या ताटामध्ये येतो आहे, त्याचा फ्रेशनेस, त्याचा फ्लेवर, त्यातलं न्यूट्रिशन व्हॅल्यू, ही सगळे खाण्यातला आनंद आमच्या मित्रमंडळींना आणि इतरांना मिळावा म्हणून मग आम्हाला ॲग्रो टुरिझम डेव्हलप करावं असं वाटायला लागलं. मोहरान चालू झालं मग आमचं. I think it's a must visit place and experience being close to nature. Moharan Farms is special because I'm also an aspiring permaculturist and they follow many principles of permaculture in this farm and are building nature in its rawest, crudest form. And I think these principles need to be absorbed by everybody and they are doing a great job at letting people understand what agriculture can be, how can we grow our own food without really disturbing nature and by being a part of nature. This is a very important step for the future generations. But I really urge all parents to visit this place with their children.
जे आता पाहुणे येत आहेत त्यांना राहायची कुठेतरी सोय असावी आणि शिवाय जेवायची किंवा एकत्र बसायची, गप्पा मारायची, खेळायची अशी काहीतरी जागा असावी, अशी एक कल्पना डोक्यामध्ये होती. जे काही आपण करतोय शेतावर हे सगळं निसर्गाला पूरक असायला पाहिजे, निसर्गाच्या जवळ जाणार असायला पाहिजे. म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटची जी टिपिकल घरं बांधतो तसं न असता ते माती चुन्यामध्ये किंवा सस्टेनेबल पद्धतीने बांधलेली घरं असायला पाहिजे. मग आमचा शोध सुरू झाला. त्याच्यामध्ये आम्हाला डिझाईन जत्रा म्हणून आमचे जे आर्किटेक्ट आहेत त्यांचा शोध लागला. सस्टेनेबल कन्स्ट्रक्शन काय आहे, त्याचं महत्त्व काय हे आम्हाला कळलं त्यांच्याबरोबर बोलून. मग आम्ही तशा पद्धतीची घरं आणि स्ट्रक्चर्स इथे बांधायचं ठरवलं. दोन कॉटेज आता सध्या आमचे बांधून झालेले आहेत. किचन कम डायनिंग एरिया ज्याला आम्ही फ्री स्पेस म्हणतो तो झालेला आहे. आणि एक टेंट एरिया आम्ही बनवलेला आहे की जिथे आम्ही टेंट लावू शकतो आणि मुलांचे कॅम्प्स काही ग्रुप्स येत असतील तेव्हा ते तिथे टेंटमध्ये राहण्याचा आनंद घेऊ शकतात, अशी सोय आम्ही इथे केलेली आहे. Moran has this wonderful farm stay area where some of our friends have stayed and they have had a wonderful experience. There are also tents that one can take. The best part about Moran is the food actually, because they serve you what they eat and they serve you what they produce. You get a chance to eat local cuisine but in its purest form. You know, one thing that stayed with me on my first visit to Moran was, I think Sachin had taken us for the food forest trip, and he said that we grow everything so naturally that you can literally pick out any leaf and eat it in their edible forest space, and you don't even need to wash it because they don't use any kind of sprays, they don't use any additions, so they are doing it completely naturally, and it's amazing to see a permaculture farm thriving in all its glory, and it's beautiful. किंवा जेवण हा आमचा फोकस राहिला पहिल्यापासूनच. आमची जेवणाची पद्धत, इथे गावातल्या ज्या आमच्याकडे येणाऱ्या काम करणाऱ्या बायका आहेत त्यांची जेवणाची पद्धत, आणि इथे आदिवासी जे आमच्याकडे काम करतात त्यांचं रानभाज्यांचं ज्ञान, कोणत्या भाज्या कधी खाव्या, ह्या सगळ्याचा एक मिलाफ आम्हाला करता आला. सगळ्यांना आवडेल असं जेवण इथे द्यायचा प्रयत्न करतो. म्हणजे प्रत्येक जेवणामध्ये आमच्या एक रानभाजी असतेच. एक रानभाजी अतिशय आवडीची कशी होईल सगळ्यांना खाण्यासाठी, ह्या दृष्टीने आमचे प्रयोग चालू असतात. जेवण असं युनिक बनलं मोहरांचं, जिथे उत्कृष्ट चव आणि रानभाज्या आणि ताजेपणा ह्या सगळ्यांचा एक संगम झाला आणि एक वेगळ्याच चांगल्या प्रकारचं जेवण जे इतर ठिकाणी मिळणं दुर्मिळ आहे. तर असं जेवण इथे आम्ही लोकांना वाढायला लागलो आणि ते आवडायला लागलं सगळ्यांना. पण मराठी जेवणामध्ये एवढं विविधता आहे, एवढी चव आहे, आणि तेल आणि इतर मसालेदार पदार्थ यांचा कमीत कमी वापर करून उत्कृष्ट चवीचं जेवण कसं बनतं आणि ते त्याच्यामुळे आपली हेल्थ कशी वाढू शकते, आनंद कसा मिळू शकतो, हे सगळं इथे अनुभवायला मिळतं. पण त्यातही फ्युजन आहे. म्हणजे शहरी जो क्राऊड आहे त्यांना कसं आवडेल, रुचेल ते द्यायचा आम्ही इथे प्रयत्न करतो. त्यासोबतच त्यांना जास्तीत जास्त न्यूट्रिशियस कसं मिळेल, जी व्हॅल्यू आहे नॅचरल खाण्याची, वाईल्ड फूडची किंवा नॅचरल फूड फॉरेस्टमध्ये बनवलेल्या अन्नाची, हे द्यायचा आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळे मेनूच अगदी वेगळा बनतो आणि तो लोकांनाही आवडतो आहे खूप. खास करून खाण्यासाठी येणारी
बरेचसे लोक आहेत इथे आता. बरेचसे जण विचारतात की इथे काय ॲक्टिव्हिटी आहे, तर आम्ही म्हणतो की मोरान फार्म्समध्ये तसं इथे असणं हीच एक ॲक्टिव्हिटी आहे. तुम्ही आधी डिक्लटर व्हा. की आपण शहरात राहतो तेव्हा आपण ॲक्टिव्हिटीजच्याच मागे फिरत असतो सतत. तर इथे येऊन गेटिंग रीड ऑफ ॲक्टिव्हिटीज इज द बिगेस्ट ॲक्टिव्हिटी. आम्ही नेहमी सांगतो सगळ्यांना की निसर्गात राहण्याचा जो आनंद, नैसर्गिक हवा हे सगळं घ्या आणि शांत व्हा. मग हे झाल्यानंतर आमच्याकडे कयाकिंग आहे. आणि जवळजवळ 400-450 मीटरचा झाडांनी अगदी आच्छादलेला ओढा आहे. त्या ओढ्यामध्ये आम्ही कयाकिंग करतो. नदी आहे आमच्या गावातच. त्या नदीवर पोहण्यात अप्रतिम आनंद आहे. पावसाळ्यामध्ये आमच्याकडे खूप धबधबे असतात. ते निवांत कुठल्याही धबधब्यांमध्ये तुम्ही नैसर्गिक वातावरणात पोहण्याचा, राहण्याचा, खेळण्याचा आनंद घेऊ शकता फॅमिलीसोबत. द फुल फ्लेज वूडवर्किंगचं सेटअप इथे आहे. फार्ममध्येच सायकलिंग वगैरे आहे, इनडोर आउटडोर वेगवेगळे गेम्स आहेत. बास्केटबॉलपासून बॅडमिंटन वगैरे आहे आणि अनेक गेम्स आहेत, बोर्ड गेम्स आहेत. त्यानंतर वेगवेगळे टूर्स आम्ही कंडक्ट करतो माहितीसाठी. जशी ज्या पद्धतीची शेती आम्ही करतो आहे त्याची माहिती इथे येणाऱ्या पर्यटकांना व्हावी या दृष्टीने आम्ही त्यांच्यासाठी वेगवेगळे टूर्स अरेंज करतो. की हे फूड फॉरेस्ट संकल्पना म्हणजे काय आहे की आणि कसं आपलं अन्न असायला पाहिजे आणि आपण काय खायला पाहिजे, आपण काय खातो, आपली हिस्ट्री कशी आहे फूडची. तर ह्याबद्दल आम्ही एक फूड फॉरेस्टचा ट्रेल वगैरे घेतो. तेही खूप लोक आवडीने एन्जॉय करतात. मग शेतीचा टूर आहे, रानभाज्यांचा टूर आहे, हे सगळं आम्ही इथे घेतो. म्हणजे जे जे पर्यावरणाला अनुकूल राहून तुम्ही इथे एन्जॉय करू शकता अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही इथे पर्यटक घेऊन आनंद त्यांचा घेतात. पुरेशा ॲक्टिव्हिटी आहेत लोकांना इथे करण्यासाठी. म्हणजे खरं तर बघितलं तर 2 दिवसही कमी पडतात. नमस्कार, माझं नाव यतीन घाग आहे. मी मुंबईचं राहणार आहे. सचिन आणि समीर ह्या दोघांनी इतकी छान प्रकारे त्यांनी ही मांडणी जी केलेली आहे पूर्ण, म्हणजे झाडी कशी लावायची, शेती कशी करावी, ही सगळी माहिती इतकी छान प्रकारे त्यांनी आम्हाला दिली की आता आम्हाला पण असं वाटतं आहे की आम्ही पण एक असं करावं फार्मिंग वगैरे. याचा आम्हाला पण एक थोडा इंटरेस्ट जास्त वाढलेला आहे. आम्ही त्या भात शेती लावलं, मी ते पेरणी म्हणतात ना, भात लावणं, हे सगळं आम्ही स्वतःहून त्या चिखलामध्ये जाऊन आम्ही स्वतः केलं. सुरुवातीला त्या चिखलात जाताना आम्हाला असं वाटलं रे कसं करायचं, पण आणखी एकदा गेल्यानंतर त्याची जी मजा जी वाटली ना आम्हाला, की आम्हाला नंतर आम्हाला वाटलं की वाह, आम्ही या चिखलात जाऊन आम्ही हे लावलं, याचं आम्हाला इतकं समाधान मिळालं त्यावेळेला. म्हणजे मला, माझ्या बायकोला, माझ्या मुलांना इतकं मस्त वाटलं की विचारू नका. आणि आज आम्ही परत 3 महिन्यांनी आम्ही त्याच ठिकाणी परत आलो आहे. आता आज आम्ही कापणीसाठी आलो आहे, भात कापणीसाठी. आणि आज पण आम्हाला म्हणजे फुल गॅरंटी आहे की आम्हाला तोच अनुभव भेटणार आहे. आणि जेवण अप्रतिम, खरं सांगतो आहे. ब्रेकफास्टपासून लंच, स्नॅक्स अप्रतिम आहे. आणि हे ते जेवणाला जे पदार्थ वापरतात, शक्यतो सगळा पदार्थ सगळं या शेतातून उगवतात आणि ते वापरतात आणि ते आपल्याला खायला घालतात. इतकं अप्रतिम आहे. त्यांचं जंगल टी म्हणून एक चांगलं हे आहे फेमस. मी खास त्याच्यासाठी मी परत दुसऱ्यांदा आलो आहे आणि ते प्यालो आहे. म्हणजे चांगला अनुभव आहे, जेवणाचा चांगला अनुभव आहे आणि अप्रतिम आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी या मोरान फार्म्सवर. आणि हे शहापूर आणि आसनगाव जवळ आहे. तुम्हाला नेटवरही सापडेल. तुम्ही खरोखर यावं आणि ह्याचा अनुभव घ्यावा. नमस्कार.